नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। आजच्या व्हिडिओ मध्ये शेवखंड करते। ही 1.5 वाटी पिठी आहे। शेवया करता गहू ओलवून आणले होते, त्यातीलच ही पिठी आहे किंवा कणिकही घेऊ शकता। चवीनुसार मीठ घालते। 2 चमचे साजूक तूप घालते। तूप कणकीला चोळून घेते। अर्धी वाटी दूध घेतले। थोडं थोडं घालून भिजविते। एकदम सैल नको, भिजवून झाले असे घट्टच हवे। 10 मिनिट मुरण्याकरिता ठेवते। तोपर्यंत गुळाचा पाक करते। पातेल्यामध्ये थोडं साजूक तूप घालते। पातेलं फिरवून घेते। पातेल्याला तूप सर्वीकडे लागेल। पातेल्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालते। ज्या वाटीने पिठी घेतली त्याच वाटीने 1.25 वाटी गूळ फोडून घेतला। गूळ घालते। गूळ विरघळतो आहे। मंद जाळावर पाक करते। गुळाचे खडे विरघळले। हा पाक गाळणीने गाळून घेते। गुळामधील खडे काड्या असतील तर त्या निघून जातील, गाळणीवर राहील। पातेल्यामध्ये पाक घालते। पाक करू। पाक झाला। प्लेटमध्ये 1 थेंब पाक टाकून बघू। 1 थेंब पाक टाकल्यावर पसरतो। गॅस बंद केला। पातेल्यामध्ये पाक थंड झाल्यावर घट्ट येतो। भिजविलेली पिठी बघू। छान मुरली आहे, कडक आहे। थोडं मळून घेते। एवढा गोळा हातावर घ्यायचा, घासून थोडं लांब करायचं व दोनही बाजूनी थोडं प्रेस करायचं। परत एक करते, वेगळ्या पद्धतीने सांगते। एवढा गोळा हातावर घ्यायचा, थोडं लांब करायचं, गोळा मळून घ्यायचा व पोलपाटावर दोनही हातांनी घासून मोठं करायचं। बारीक हवं असेल तर बारीक पण करू शकता। त्याचे सरात्याने काप करायचे। नंतर काप केलेले त्याला दोनही बाजूनी प्रेस करून आकार द्यायचा। तेल तापले। शेवखंड एक एक करून तेलामध्ये सोडायचं। सरात्याने परत करायचे। मंद जाळावर होऊ देते। तेलाऐवजी तूपही घालू शकता। शेवखंड तेलामध्ये होतपर्यंत परत करू। एवढा गोळा घ्यायचा, हातावर करायचं। शेवखंड 2-3 वेळा परत करायचे। सर्व बाजूनी तळल्या जाते। मंद जाळावर छान लालसर तांबूस होऊ द्यायचं। काढून घेते। परत तेलामध्ये सोडते। तेलामध्ये सोडताना काठाने प्रेस करून घ्यायचं। हा बघा, पाक छान झाला। पाक थोडा कोमट करते। झालेले शेवखंड पाकामध्ये घालते। खालवर करते। तेलामध्ये शेवखंड परत करते। तेल निथळून काढून घेते। उरलेले आहे तेही तळून घेते। पाकामध्ये अर्धा चमचा विलायची पूड घालते। झालेले शेवखंड पाकामध्ये घालते। गरमच शेवखंड पाकामध्ये घालायचे। शेवखंडाला पाक छान मुरतो। हे बघा, पाका भरले शेवखंड तयार झाले। शेवखंड पाका भरले हवे असेल तर पाक थोडा कच्चा ठेवावा। शेवखंडावर पाकाचा थर दिसतो। पाकाचा थर नको असेल तर शेवखंडामधील पाक थोडा कच्चा ठेवावा। हे आपले शेवखंड तयार झाले।